या सेशनमध्ये आपण सिंपल रो लेवल सिक्युरिटी कशी इम्प्लिमेंट करायची पॉवर BI मध्ये आणि त्यानंतर आपण मोबाईल लेआउट बघणार आहोत, जिथे की आपण आपला डॅशबोर्ड जो आतापर्यंत आपण एवढा बिल्ड केलाय तो मोबाईलमध्ये कसं दिसेल, ते कसं डिझाईन करायचं, ते आपण बघणार आहोत. तर सर्वात प्रथम रो लेवल सिक्युरिटी काय असते, की रो लेवल सिक्युरिटी म्हणजे काय असतं ना, की कधी कधी हा जो आपला जो डेटा असतो, पूर्ण डेटाचा जो असतो, मग आता हा युरोप रिजनचा आहे, नॉर्थ अमेरिका, पॅसिफिक, जेव्हा आपण रिअल टाइम प्रोजेक्टवर काम करतो तेव्हा जे बिझनेसमध्ये जे लोक असतात ना, त्या सर्वांना सर्वच डेटा बघायला परमिशन नसते किंवा त्यांनी तो बघायला नाही पाहिजे अशी रिक्वायरमेंट असते डेटा कॉम्प्लायन्स टीमकडनं वगैरे. काही डेटा फक्त काही पर्टिक्युलर डिपार्टमेंटच्या लोकांनाच दिसायला पाहिजे, तर ते डेटा सेन्सिटिव्हिटी असते किंवा डेटा सिक्युरिटी म्हणता येईल. त्या दृष्टीने आपल्याला ही सिक्युरिटी इम्प्लिमेंट करावं लागते. त्यामुळे हा जर डॅशबोर्ड आपण सर्वांना जसा आहे तसा दिला तर तो मग सगळ्यांना सर्व डेटा दिसेल, तर तसं नसतं. तर त्यासाठी आपल्याला काही सिक्युरिटी इम्प्लिमेंट करावं लागते. तर त्यासाठी आपण काय करतो ना, की आता इथं जी सिंपल मी आता तुम्हाला इथं रो लेवल सिक्युरिटी जी सांगणार आहे ती पॉवर BI मध्ये फक्त इथं पॉवर BI डेस्कटॉप मध्ये आपण फक्त क्रिएट करतो, पण ऍक्च्युअल आपला जी होती पॉवर BI प्रो मध्ये होते. जे आपण नंतर घेणार आहोत पॉवर BI प्रो, त्यावेळेस मी तुम्हाला ते तिथे सांगेल. परंतु इथं कशी क्रिएट करायची आणि कसं डेटा व्ह्यू करायचा ते बघू शकतो. आता इथं कसं आहे ना, आपण की युरोपचा क्लिक केला तर युरोपचा डेटा, नॉर्थ अमेरिकेवर क्लिक केलं तर नॉर्थ अमेरिकेवर स्पेसिफिक, किंवा सिलेक्ट ऑल केलं तर सर्व डेटा इथं आपल्याला दिसतो. तर आता रोल लेवल सिक्युरिटी इम्प्लिमेंट करण्यासाठी आपल्याला मॉडेलिंगमध्ये एक मॅनेज रोल म्हणून एक ऑप्शन असतोय. आता इथं काय करायचं ना, आपल्याला रोल लेवल सिक्युरिटी अशी करायची, काही युजर फक्त युरोपचा डेटा बघेल, काही युजर फक्त नॉर्थ अमेरिकेचाच डेटा बघेल, काही फक्त पॅसिफिकचे. त्यासाठी आपल्याला काय करायचं ना, इथं न्यू रोल म्हणायचंय आणि इथे नाव द्यायचंय त्याला काय, युरोप, फक्त युरोपची. आणि त्यानंतर आपल्याला इथं टेबल द्यावं लागतं, तर की एखाद्या टेबलमध्ये एखादी फील्ड असेल तर ती सिलेक्ट करायची आणि इथे ऍड म्हणायचं. आता टेबल, आता इथं आपल्याला काय करायचं, कॉन्टिनेंट इक्वल टू कंट्री, रिजन वगैरे हे जेवढे फील्ड असतील या टेबलमध्ये ते इथं दिसतात. आपलं कॉन्टिनेंट इज इक्वल टू आपल्याला काय करायचंय, युरोप, हे करायचंय आणि ही सेव्ह करायची. सिंपल कंडिशन आहे ही. जी आपण केलेली आहे याच्यात मल्टिपल आपण ऍड करू शकतो, परंतु सध्या फक्त समजण्यासाठी आपण हे सिंपल करतोय. अजून एक रोल क्रिएट करायचा आहे, जो असेल तो फक्त नॉर्थ अमेरिका. आणि याच्यात आपण कॉन्टिन्यूट करणार आहोत सिलेक्ट. परत हीच फील्ड आहे आणि इथे नॉर्थ अमेरिका, म्हणजे कॉन्टिनेंट इक्वल टू नॉर्थ अमेरिका जर असेल तर. आणि अजून एक शेवटची आपल्याला रो लेवल करायचं आहे, त्याचं नाव असेल पॅसिफिक. आणि याच्यात आपण ऍड करणार आहोत, इथे काय असेल, पॅसिफिक. तर हे केलं, मग आता इथं सेव्ह करायचं आहे. ह्या तीन लेवल सेव्ह झाल्या. आता आपण हे क्लोज केल्यानंतर आता आपल्याला हा डेटा आहे तो नॉर्मल युजरसाठी, पण आता इथं एक व्ह्यू ॲज म्हणून एक ऑप्शन असतं. आणि मग इथं आपल्याला तीन वेगवेगळे असतात. व्ह्यू ॲज युरोप जर म्हटलं मी फक्त, तर इथं काय होतं की आता इथं नाव व्ह्यूइंग ॲज युरोप, फक्त मला युरोपचंच ऑप्शन दिसतंय. फक्त युरोपमध्ये जेवढा डेटा आहे तेवढा सिलेक्ट ऑल जरी केलं तरी फक्त मला युरोपमध्येच जेवढं आहे तेवढंच दिसतं. आता हे झालं, आपण हा पर्टिक्युलर युजर, जे युजर ज्यांना फक्त युरोपचा डेटा बघायचा आहे त्यांना आपण हे रोल असाइन करू शकतो, की हा या रोलनेच तुम्ही हा डॅशबोर्ड बघू शकता. इथे स्टॉप करतो मी आता. परत आता दुसरा जर बघितला मी, आता सपोज म्हटलं की मला पॅसिफिक सिलेक्ट करायचंय, तर आता फक्त पॅसिफिकचाच डेटा दिसणार. म्हणजे मी जरी सिलेक्ट ऑल जरी केलं तरी फक्त पॅसिफिक. इथं स्टॉप व्ह्यूइंग करायचंय. त्याच्यानंतर मी असं म्हटलं की मला फक्त नॉर्थ अमेरिकेचा डेटा बघायचा आहे, तर नॉर्थ अमेरिका. तर अशा पद्धतीने फक्त पर्टिक्युलर रिजनचा, पर्टिक्युलर कॉन्टिनेंटचा आपल्याला डेटा बघता येईल. ही रो लेवल सिक्युरिटी अशी दिसेल. तर ही इम्प्लिमेंट करायची कशी, त्याचं आपण डिटेलमध्ये पॉवर BI प्रो मध्ये घेऊया. परंतु इथे फक्त तुम्ही लक्षात घ्या की असे रोल्स क्रिएट करू शकतो, वेगवेगळे. मग हे मॅनेज रोलमध्ये जे आपण क्रिएट केले ना, असेच बरेचसे अजून करू शकतो, जिथं की आपल्याला अजून स्पेसिफिक कंडिशन असतात. रिअल टाइम मध्ये जेव्हा आपण काम करतो तेव्हा बरेचसे कॉम्प्लिकेटेड रो लेवल सिक्युरिटी असू शकतात, की जिथं आपल्याला व्यवस्थित सिक्युरिटी इम्प्लिमेंट करावं लागते. कारण आणि त्यात बऱ्याच वेळा डेटाबेस साईडकडनं पण काही रो लेवल सिक्युरिटी असते, त्यातल्या कंडिशन आपल्याला कन्सिडर करावं लागतात. तर ते बघूया. तर सध्या फक्त एवढं समजून घ्या की असे रोल्स क्रिएट करू शकतो आणि हे रो लेवल सिक्युरिटी आपण पॉवर BI मध्ये अप्लाय करू शकतो. नेक्स्ट टॉपिक जो आहे तो आपला
मोबाईल लेआउट म्हणजे आता काय होतं ना, की आपला हा जो डॅशबोर्ड आहे, आपण आता एवढा डॅशबोर्ड क्रिएट केलाय, एक्झिक्युटिव्ह डॅशबोर्ड वगैरे बरेचसे चार्ट्स आपण क्रिएट केले, परंतु आता हे आपल्याला माहित नाही मोबाईलमध्ये कसं दिसेल. आता आपल्याला तर मोबाईलमध्ये हा पूर्ण डॅशबोर्ड तर तसा तसा दिसू शकत नाही. त्यासाठी एक इथं व्ह्यू मध्ये एक मोबाईल लेआउट म्हणून ऑप्शन असतो. तिथे ह्या मोबाईल लेआउटवर क्लिक केले तर मोबाईलमध्ये आपण कसा हा डॅशबोर्ड बघू शकतो ते दिसेल. आता इथे या एक्झिक्युटिव्ह डॅशबोर्ड मध्ये मग याच्यात आपल्याला हा एमटी दिसेल. म्हणजे आता सध्या आपण जर मोबाईलमध्ये हा डॅशबोर्ड बघायला गेलो तर तो एमटी दिसेल, परंतु आपल्याला याच्यात काही चार्ट्स आपण ऍड करू शकतो. म्हणजे जेवढे काही आपण चार्ट्स क्रिएट केले, सपोज आता हा आपण केलेला आहे, तर याला आपण इथून इथे ऍड करू शकतो. जसे थोडंसं मग याची साईज वगैरे काही फॉर्मॅटिंग करू शकतो. हा कॉलम चार्ट घेतो मी इथे, जो असा इथे व्यवस्थित दिसेल. त्यानंतर मी सपोज हा रेव्हेन्यू ट्रेंडिंगचा चार्ट घेतो, जो असा दिसेल. त्यानंतर अजून काही ऑप्शन्स असतील, जसं की आता इथं हा एक टेबल आहे. तो टेबल मला इथे दाखवायचा टॉप 10 प्रोडक्टचा, तो मी इथे दाखवू शकतो. तर अशा पद्धतीने हा मोबाईल लेआउट मध्ये दिसेल. आता तुम्ही बघा की आता इथे हे आले बाकीचे काही चार्ट्स आपण ऍड करू शकतो. जशी आपली कस्टम रिक्वायरमेंट असेल तशी करू शकतो. आता ह्या मॅप्स मध्ये वाटलं तुम्हाला तर हा मॅप्स पूर्ण दाखवायचा इथं, तर तुम्ही हा मॅप पूर्ण दाखवू शकता इथं. आणि हे जे आहे हा स्लायसर, तो पण ऍड करू शकतो आपण इथे. आणि त्यानंतर आपल्याला असे बाकीचे जे पेजेस आहे प्रोडक्ट डिटेल्स, त्यांचं पण आपण काही चार्ट्स आपण ऍड करू शकतो इथे असे, हे असं. आणि बाकीचे काय हे चार्ट्स वगैरे डोनट चार्ट्स वगैरे पाहिजे असेल तर तसे करू शकतो. असे प्रत्येक पेजचं आपण करू शकतो. आणि त्यानंतर ह्या एक ग्रीड लाईन असतं ह्या पण आपण काढू शकतो जर नसेल लागत तर. अशा पद्धतीने आपण हा असा चार्ट दिसू शकतो याच्यावर. तर अशा पद्धतीने आपण हा मोबाईल लेआउट पण डिझाईन करू शकतो. आणि मग त्याच्यानंतर आपण पेज व्ह्यू मध्ये पण जाऊ शकतो, जेणेकरून आपल्या मेन पेजवर येऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण ह्या मोबाईल लेआउट थोडाफार डिझाईन करू शकतो आपल्याला जसं पाहिजे जशी रिक्वायरमेंट असेल तशी. आणि मग हा केल्यानंतर आपण जेव्हा पब्लिश करू पॉवर बी आय प्रो मध्ये, तेव्हा तो बरोबर व्यवस्थित दिसेल. अशा पद्धतीने हे दोन टॉपिक मी घेतले, रो लेवल सिक्युरिटी आणि मोबाईल लेआउट. सिम्पल आहेत, तुम्ही थोडे ट्राय करू शकता. आणि फक्त त्याची कन्सेप्ट समजून घ्या, रो लेवल सिक्युरिटी काय असते आणि त्यानंतर हे मोबाईल लेआउट. आणि हे जवळपास आपलं व्हिज्युअलायझेशनचं मॉड्यूल संपत आलेलं आहे. फक्त एकच टॉपिक राहिला जो पब्लिशिंग टू पॉवर बी आय प्रो मध्ये कसं पब्लिश करायचं हा आपला डॅशबोर्ड, तेवढं घ्यायचं आहे. तुम्हाला हा कोर्स कसा वाटतोय, कसा वाटला, कोणते टॉपिक्स आवडले, कोणते टॉपिक्स नाही आवडले, काही इम्प्रूव्हमेंट करायचे असेल तर ते कमेंटमध्ये टाकू शकता.